सॉरी. शिंकणं, खोकणं किंवा खाकरणं आवाजासाठी अजिबात चांगलं नाही. ऑफकोर्स तुम्हाला हे माहिती आहे. पण का चांगलं नाही हे माहिती आहे का? आपल्या व्होकल कॉर्ड्स इलास्टिकच्या अत्यंत नाजूक पट्ट्या आहेत. बायकांमध्ये त्याचा साईज साधारण 15 असतो आणि पुरुषांमध्ये त्याचा साईज साधारण 20 असतो. जेव्हा आपण बोलतो तेव्हा या व्होकल कॉर्ड्स एकमेकांच्या जवळ येत असतात. पण जेव्हा आपण शिंकतो, खोकतो किंवा खाकरतो तेव्हा या व्होकल कॉर्ड्स एकमेकांवर आपटतात. आता कुठलीही गोष्ट आपटली की त्याच्यावर काहीतरी परिणाम होणारच. फॉर एक्झाम्पल आपलं दार. पावसाळ्याच्या दिवसात एखाद वेळेस आपटलं तर फार काही फरक पडणार नाही. पण दिवसाला 4-5 वेळा जर का रोज ते आपटायला लागलं तर त्याच्यावर काहीतरी तर निगेटिव्ह परिणाम होणारच आहे. सेम हॅपन्स विथ आवर व्होकल कॉर्ड्स. त्याच्यामुळे शिंकणं, खाकरणं आणि खोकणं आवाजासाठी अजिबात चांगलं नाही. आता तुम्ही म्हणाल की खाकरणं एक वेळ टाळता येईल, पण सर्दी झाल्यावर शिंकणं आणि खोकणं कसं काय टाळणार? बरोबर आहे. पण मग जेव्हा तुम्हाला खूप शिंका येत आहेत किंवा खूप खोकला झालाय, तेव्हा निदान बोलणं टाळा. सो दॅट व्होकल कॉर्डचं जवळ येणं टाळता येईल आणि आवाज जास्त काळ बरा राहील. गायकांमध्ये आवाजाबद्दल जागरूकता असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मी त्या मिशनवर आहे. हेल्प मी अचीव्ह दॅट. हा व्हिडिओ आपल्या गाणाऱ्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या ओळखीतल्या सगळ्या व्हॉइस युजरना जरूर पाठवा आणि सगळ्यांना आवाजाबद्दल अवेअर करा. थँक यू.